मंडळी लोणारवाडीतून आता पालखी पुढे मार्गस्थ झालेली आहे, पालखी पुढे निघाली आणि आता आम्ही सुद्धा निघालो आहोत पायी पायी। मध्ये आपल्याला एक सिन्नर तालुका लागणार आहे, मार्केट लागणार आहे। सिन्नर तालुक्यामध्ये एक मोठा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे। मंडळी आता आपण आलेलो आहोत सिन्नर मार्केटमध्ये। चारही बाजूला मार्केट तुम्ही बघू शकता, लोखंडाच्या वस्तू सुद्धा इथे रस्त्यावर ठेवलेल्या आहेत विकायला। आणि इथे आपण पाहणार आहोत मोठा गणपती, जो प्रसिद्ध आहे सिन्नर मधला मोठा गणपती। मोठा गणपतीचं मंदिर, अंदाजे 12 ते 15 फूट हाईटला असू शकते असं माझा अंदाज आहे। दोन माणसं उभी राहून तिथे अंदाज लावला मी आता 12 ते 15। आणि हा पूर्ण परिसर बघा, इकडे सुद्धा एक मंदिर आहे। ओके, एक एक करून मंदिरात जायचंय दर्शनासाठी। सनेश्वर मंदिर आणि अजून एक इकडे मंदिर आहे आणि शेजारीच असणार श्री स्वामी समर्थांचं मंदिर आता आपण पाहणार आहोत। निषिदि निश्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देव हृदय वससी परिणच दिससी कैसे तुझ पाहू। आपण मोठ्या गणपतीचं दर्शन घेतलं, स्वामींचं दर्शन घेतलं, आता अजून एक गणपतीचं मंदिर आय थिंक मला आठवत नाही आहे, अजून एक सुंदर एक मंदिर आहे ते मी तुम्हाला दाखवतो आणि मग व्हिडिओचा आपण एंड करूया। सध्या आपण सिन्नर मार्केटमध्ये जाऊ। मंडळी हेच ते मंदिर आहे जे मी तुम्हाला दाखवायचं होतं, गणपती बाप्पाचं मंदिर, सुंदर असं। डाव्या बाजूला नंदी महाराज,
गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर या महादेवाचं दर्शन कसं काय चुकवू शकतो आपण. सिन्नरमध्ये सिन्नर मार्केटमध्ये हे छत्रपती शिवाजी महाराजांची अप्रतिम अशी स्टॅच्यू आहे, मूर्ती आहे. इतकी सुंदर मूर्ती. तो मंडळी होतं हा आजचा व्हिडिओ. सिन्नर घाटाची सुरुवात आपण सकाळी केली आणि सिन्नर घाटातून आपण बऱ्याच गोष्टी काही पाहिल्यात, पालखीतल्या गोष्टी पाहिल्यात, पालखीत कसं काय कार्यक्रम होतात ते पाहिलेत आणि आपल्या अध्यक्षांपासून ते इतर मंडळींचं मार्गदर्शन घेतलं, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये ऐकलं. एकंदरीत व्हिडिओ हा आजचा दिवसाचा मी कम्प्लीट झालेला आहे. सध्या सिन्नर मार्केटमध्ये आहोत. इथून पुढे अजून 12 किलोमीटरवर आमचा स्पॉट आहे. संध्याकाळचे वाजले आहेत 5, जाईपर्यंत अंदाजे 2 तास लागू शकतात. तरी पण हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कॉमेंटद्वारे कळवा आणि असेच छान छान व्हिडिओ यापुढे आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.